पडदा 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 हा फोडायला काय बरोबर आहे.
ಇನ್ವಾಲ್ವ್ ಬರ देवी रूप देवी पद्मा देवी गुरुपाठार धन्य धावते नालुम यादे नालुम जुगले नालुम झंडा नालुम गुंडन हमुन नालवेन सगाते धामा मोते हमुन देवेन सगाते महाकाटी महाकाटी हमुन सारवेन सगाते मुया मोती हमुन येडवेन सगाते मच्छाल तुर्को नांदे मासी वर्षे माता नेड सरोवर शुभ मंगलम सावधान
Betul mandar abe. Betul dati boy. गुरुस्तु मधुकर्कन पूजन करा अंत पाठ तो धरा दुष्ट दुष्ट वधुवरा न करतो दोघे करावी उभी वाजंत्रे बहुगल बलान करडे कुर्या सदा मंगल शुभ मंगलम भासेंगा सीतार कस्तुरी मनवायही नेकिवाया कुर्या सदा मंगलम शुभ मंगलम सावधान कूटाधिपते चराचरापते लक्ष्मीपते पाहि मम कुर्या सदा मंगल सावधान Baik,